नमस्कार मित्रांनो, मी आदेश आढाव तुमचं स्वागत करतो माझ्या या ब्लॉगमध्ये। आणि आम्ही आलो इथे फिरायला, सर्व मित्रजण आहेत। आम्ही आलो कळसूबाईला मित्रांनो। रुको ऐसे नहीं, शुरू से दिखाता हूँ। ब्लॉगची सुरुवात झाली होती आमच्या अंबरनाथवरनं। अंबरनाथ आपल्या कल्याणचा एक छोटासा विभाग आहे, तिकडनं आम्ही आलो इथं एवढ्या लांब कळसूबाईला। उद्दिष्ट फक्त एवढाच होता मित्रांनो की हे जे पॉइंट आहेत हे तुम्ही मिस नाही केले पाहिजे, आणि असं हे वातावरण कधी भेटणार नाही बघायला। सर्वांनी एकदा इथं व्हिजिट करा। फक्त मित्रांनो इथं आलास तर कचरा करू नका, ही नम्र विनंती आहे।